दिवाळीपूर्वी सलग 12 दिवस संपावर गेलेल्या ओला उबर टॅक्सी चालक मालकांनी पुन्हा एकदा संपाचं शस्त्र उगारलंय. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्याशी झालेल्या चर्चेनंतरही कोणतंही ठोस लाभ पदरात न पडल्याने टॅक्सी चालक मालकांनी येत्या शनिवारपासून पुन्हा संपाची घोषणा केली आहे. सरकारी पातळीवरील चर्चा अयशस्वी ठरल्याने संपाचा निर्णय कायम आहे असं मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी सांगितलं आहे.